नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. गौरीशंकर खोत यांनी घेतली राणेंची भेट, ठाकरे गटात खळबळ. राणेंची भेट वैयक्तिक संबंधांपोटी, गौरीशंकर खोत यांचं स्पष्टीकरण. आणि पीएम किसानचे हप्ते येण्यास अनेक अडचणी, शेतकरी हैराण. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आता पाहूयात सविस्तर बातम्या. गौरीशंकर खोत यांनी घेतलेल्या भेटीवरती नितेश राणेंनी बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे सेनेचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी काल आपली भेट घेतली, शुभेच्छा देखील दिल्या. काय नाही, त्यांनी राणे साहेबांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा भेट देण्यासाठी ते आलेले होते, घरी आले होते ते, आणि त्यांनी काही चर्चा केली आणि सगळी चर्चा पत्रकारांसमोर करू शकत नाही, पण ते त्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये दिसतील. आणि फक्त एकच नाही, रांग लागलेली आहे. आता आम्हा लोकांना निवडायचंय किती लोकांना घ्यायचं तर नाही घ्यायचं. मराठ्यांचा शब्द हा बंदुकीच्या गोळीसारखा असतो असं म्हणत नितेश राणेंनी जरांगेंना टोला लगावलाय. मुस्लिम धर्माला, धर्माच्या नावाने आपल्या संविधानामध्ये कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीच्या मागण्या हा संविधानामध्ये मांडणारा नाही. उलट मुस्लिम धर्मामध्ये असणाऱ्या जे विविध जाती आहेत, उदाहरण पसमंदा जात ही गरीब जात आहे, त्या जातीच्या नावाने आरक्षण मागा ना. त्याच्यामध्ये मागासलेली जी जात आहे त्याच्यामध्ये आरक्षण मागा. धर्माच्या नावाने कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही. हे कदाचित जरांगे पाटीलांना माहीत नसल्यामुळे ते अशा पद्धतीचे विधान करतायत. चांगलं आहे, आता त्यांनी मनात घेतलंच आहे. अगर त्यांनी निवडणूक लढवायला पाहिजे तर कडवट मराठा म्हणून त्यांनी मागे बघू नये. मराठ्याचा शब्द हा बंदुकीच्या गोळीसारखा असतो. अगर त्यांनी एवढं चांगले सर्वे केलेलं आहे तर त्यांनी मैदानात यावं. नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत ठाकरे राऊतांवरती विविध मुद्द्यांवरून निशाणा साधला आहे. सकाळी निवडणूक आयोग यावर घडी फोडण्याचं काम संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून चालू आहे. एक सोयीचं राजकारण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचं असं आहे की आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर, कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचा आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा. मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटतं की 2014 आणि 2019ला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि एनडीए मध्ये हे लोक होते त्यांना 18 खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते, तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही. तेव्हा त्यांना ईव्हीएमवर कुठेही आक्षेप वाटला नाही. तेव्हा निवडणूक आयोगाचं कौतुकाचे असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या त्यांचे युट्यूबवर आणि अन्य जागी दिसतात. म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे 18 खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळंच चांगलं होतं, सगळंच एकदम रंगतदार होतं. आणि आता तुम्हाला 21 लढून पण जेव्हा तुमचा 9 वर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचं वाटतो. मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे 9 जागी, तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएमवर आक्षेप का घेत नाही? तिथे तुमचा ईव्हीएम व्यवस्थित चाललाय, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. ही जी काही मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता आहे, आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळं चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं, ही जी काही घाणेरडी मानसिकता आहे हिला महाराष्ट्रामध्ये थारा मिळता कामा नये, हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे. बोला.
संजय राऊत नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणतायत की शेअर बाजाराप्रमाणे भाव लावला जात आहे, शिक्षकांना विकत घेऊ नका. तर नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये विद्यार्थी मतलब वर्गातला सर्वात चिटर विद्यार्थी शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल तर बिचारा त्या शिक्षकांना, नाशिकच्या शिक्षकांना काय वाटत असेल, ज्यांनी आतापर्यंत कुठलीही परीक्षा प्रामाणिक पद्धतीने दिली नाही, जो आपला मालक समान प्रिन्सिपल बरोबर प्रामाणिक राहिला नाही, तो संजय राजाराम राऊत अगर नाशिकच्या शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल आणि ज्ञान वाटत असेल तर त्या नाशिकच्या शिक्षकांच्या समोर मी हात जोडले पाहिजे. संजय राऊत असंही म्हणतात की मुख्यमंत्री येऊन गेले, ते कशासाठी येतात जातात हे माहिती आहे. मग तुझा जो मालक सगळीकडे फिरतो तो पण कशाला येत जातो हे पण तुला माहिती असलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नाशिक काय राज्यामध्ये फिरण्याचा अधिकार आहे आणि ते लोकांमध्ये लोकप्रिय असल्यामुळे ते लोकांमध्ये जातात. आणि तुला त्याच्याबद्दल जास्त काही माहिती असेल तर तू जरा मीडियासमोर दे आणि आमच्या पण ज्ञानात भर टाक. यावरून बोलताना पुढे संजय राऊत असंही म्हणाले की सुषमा अंधारे यांनी त्याबाबत व्हिडिओ दिला आहे, हेलिकॉप्टरमध्ये 20 कोटी उतरवले, हे सगळ्यांनी पाहिलं. असं आहे की त्याच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाच्या लोकांनी परत एकदा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या बॅगा तपासल्या तेव्हा त्याच्यात काहीच सापडलं नाही. म्हणजे असे खोटे नाटे आरोप करून उगाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बदनामी या संजय राजाराम राऊतनी करू नये, नाहीतर कधीतरी तुझ्या रूम मधल्या बॅगा आम्हालाही तपासायला लागतील. डमी उमेदवारावरून संजय राऊत म्हणतात की ही पद्धत बंद व्हायला पाहिजे, लोकांना भ्रमित केलं जातं आणि मतं घेतली जातात. ठीक आहे ना, पण तुझ्या निवडणुका कधीतरी तू जनतेमध्ये तू निवडून येण्याची हिंमत ज्या दिवशी करशील तेव्हा तुला ह्या निवडणुकीचे विविध पेत्रे जे वापरले जातात तेही तुला कळतील. तू बॅकडोर म्हणून जाणारा माणूस असल्यामुळे तुला निवडणुकीचा राजकारण आणि निवडणुकीची तंत्र हे कधीच करणार नाही. स्ट्राईक रेटवरून संजय राऊत असं म्हणतायत की सीएमचा स्ट्राईक रेट जो आहे त्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट चांगला आहे, पैशाने स्ट्राईक रेट घेतला, मुंबईची जागा लुटली, थैले आणि खोकेचा स्ट्राईक रेट आहे. हो, आणि संजय राजाराम राऊतचा महिलांना शिव्या देण्याचा स्ट्राईक रेट अतिशय चांगला आहे. महिलांना धमक्या देऊन त्यांच्या घरावर दारूचा बॉटल मारण्याचा स्ट्राईक रेट संजय राजाराम राऊतचा अतिशय चांगला आहे. त्या स्ट्राईक रेटमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट कोणच कमी करू शकत नाही, एवढे मातब्बर लोक महाविकास आघाडीमध्ये आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात जास्त केंद्राने आम्हाला टार्गेट केलं होतं, त्याचा फटका बसला. टार्गेट केलं नाही, वस्तुस्थिती मांडण्याचं काम केंद्राच्या आमच्या नेतृत्वाने आणि विविध नेते मंडळींनी केलेलं आहे. महाराष्ट्राची वाट आणि महाराष्ट्राला रसातळाला घेऊन जाण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे. म्हणून ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांनी महाराष्ट्राला पिछे हटे, तर त्याला त्याच्याबद्दलच बोलणार ना, की जो बायडन बद्दल बोलणार काय? ठाकरेंच्या कारवाईबाबत बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात आधी निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे. हे सरकार कोसळल्यावर पहिली कारवाई निवडणूक आयोगाच्या 3 अधिकाऱ्यांवर केली जाईल. सरकार कोसळायला काय ते वडापावचं दुकान नाही, शिव वडापावचं दुकान नाही. हे सरकार कोसळणार तर नाहीच, पण त्या अगोदर निवडणूक आयोगाच्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांवर किती लवकर कारवाई होते हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. तर जातीपातीच्या राजकारणाचा फटका एकट्या भाजपला कसा बसेल, जर राजकीय वोट बँक म्हणून कोणी एकाकडे बघतोय तर दुसरा दुसरीकडे बघतोय, असं विधान पंकजा मुंडेंनी केलंय. त्याबद्दल मी त्यांचं विधान ऐकलं नसल्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत. GR प्रमाणे ज्यांचं सर्टिफिकेट दिलं जात असतील तर ते योग्य आहे, ज्यांचं नसतील तर त्यांना दिले जाऊ नयेत, अशी भूमिकाही पंकजा मुंडेंनी घेतली. पण काहींचं मी हे बघितलं नसल्यामुळे, पत्रकार परिषद बघितलं नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी
राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्हाधिकारी अहवाल मागवल्याची माहिती आहे. योग्यच आहे, कारण का या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या काळात पत्रकार परिषदे घेतली आणि चुकीची माहिती दिली आणि भ्रम पसरवला, तर माझ्या हिशोबाने त्यांची सगळ्या भाषणाची आणि पत्रकार परिषदेची माहिती घेऊन योग्य ती कारवाई झालीच पाहिजे आणि हे चांगलं उदाहरण लोकांच्या समोर उभं केलं पाहिजे की असं कोणीही येऊन चुकीची माहिती देऊन अगर मतदारांमध्ये भ्रम पसरवत असतील तर त्याच्यावर चांगलं योग्य ती आणि कडक कारवाई झालीच पाहिजे. भाजपा नेते नारायण राणे व आमदार नितेश राणे यांची ठाकरे गटाचे शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी मुंबई येथे सदिच्छा भेट घेतली. या भेटीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जोरदार खळबळ उडाली आहे. पाहूयात. भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी केंद्रीय मंत्री रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे व आमदार नितेश राणे यांची ठाकरे गटाचे शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी मुंबई येथे सदिच्छा भेट घेतली. या भेटीमुळे शिवसेना उबाटा गटात जोरदार खळबळ उडाली आहे. एकेकाळचे माजी केंद्रीय मंत्री राणेंचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते गौरीशंकर खोत काही वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत आहेत. मात्र अचानक शनिवारी 22 जूनला माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भेट घेत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्वसंध्येला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्यामुळे आगामी काळात गौरीशंकर खोत काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र या भेटीची चर्चा सर्वत्र रंगली आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी केंद्रीय मंत्री रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे व आमदार नितेश राणे यांची ठाकरे शिवसेना गटाचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी मुंबई येथे भेट घेऊन शुभेच्छा दिल्या होत्या. या भेटीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जोरदार खळबळ उडाली होती. यावर ठाकरे शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी आपल्या फेसबुक पेजवरती मी शिवसेनेतच असून पक्षाशी एकनिष्ठ आहे, कुणी भोंगळ राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते त्याला लखलाव अशी प्रतिक्रिया खोत यांनी व्यक्त केली आहे. खोत साहेब नमस्कार. काल तुम्ही केंद्रीय नमस्कार. मंत्री नारायण राणे यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. तसेच आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या अशी माहिती पुढे आली आहे. नेमकं काय विषय आहे? तुम्ही भाजप जाण्याची चर्चा सुरू आहेत, काय विषय आहे नेमका? मुळात मला नितेश राणेंचा वाढदिवस आहे माहीतच नव्हता. हं. नारायण राणे साहेबांच्या भेटीसाठी मी गेलो होतो. हं. 1988 मध्ये नारायण राणेंच्या सोबतच मी शिवसेनेत प्रवेश केला. हं. त्या अगोदर मी समाजवादी पक्षात जॉर्ज फर्नांडिसांच्या युनियनमध्ये होतो. त्याच्या अगोदर मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम करायचो. हं. मी नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर काँग्रेसमध्ये गेलो नाही आणि नारायण राणेंच्या नवीन विचारसरणीशी आमचा दुरान्वयी संबंध नव्हता माझा. हं. म्हणून मी तेव्हाच ठरवलं होतं की शिवसेना पक्षात पुन्हा प्रवेश घ्यायचा. हं. 1914 सालाच्या निवडणुकीच्या तोंडात अनेक प्रयत्न करूनही तो मला मिळाला नाही. 1914 सालच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे आमदार विजय सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचा प्रस्ताव मला दिला. त्यांना मी सांगितलं मी पुन्हा सक्रिय झालो राजकारणात तर फक्त शिवसैनिक म्हणूनच होईल. त्यामुळे त्यांनी मिलिंद नार्वेकर यांच्याकडे बोलून माझा पुन्हा प्रवेश घडवून आणला. बरं. 14 पासून 24 पर्यंत सगळ्या निवडणुकांमध्ये नगर परिषद, ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभेत मी शिवसेनेचं काम करतोय. आपण सगळे बघताच आहात. बरोबर. हे काम करत असताना नारायण राणे साहेबांच्या आणि त्यांच्या सौभाग्यवतींचे माझे वैयक्तिक संबंध कधी खराब झाले नाहीत, किंबहुना राजकीय विचारसरणी त्याच्या आड आली नाही. बरोबर. आणि मलाच त्यांनी शिवसेनेत आणलेलं होतं. त्यामुळे वैयक्तिक संबंध हे होतेच. त्या संबंधाने केव्हा तरी मी त्यांना भेटायचो. यावेळी सुद्धा भेट त्यांच्या सहमतीनेच ठरली. ह्या भेटीच्या वेळेला नितेश राणेने अचानक फोटो काढून ते व्हायरल केले आणि काल तिथे पत्रकार परिषद घेतली असं समजतं की मी भाजपमध्ये प्रवेश करणार. मी एवढं तुम्हाला खात्रीला सांगेन की माझा तसा काही विचार नाही. मुळात माझा समाजवादी विचारसरणीचा मी माणूस, बाळासाहेबांच्या आणि जॉर्ज फर्नांडिसच्या विचाराने प्रभावित झालेला माणूस. मी शिवसेनेतच राहणार, शिवसेनेचंच काम करणार. किंबहुना सिंधुदुर्गातल्या 3ही मतदारसंघामध्ये उबाटाचा आमदार बसत नाही तोपर्यंत शिवसेनेचंच काम करत राहणार. खोत साहेब, याच अनुषंगाने एक प्रश्न उपस्थित राहतोय की आत्ताच निवडणूक खासदारकी झाली, त्यामुळे खासदार विनायक राऊत हे काही 48,000 किंवा 50,000 मतांनी
त्यांना निष्ठा विजय म्हणजे म्हणजे ते पराजय झाला त्यांचा आणि बरं. राणे एकदा विजयी झालेत आणि त्या विजयानंतर कुठेतरी सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेचे जे मतदार आहेत ते कमी होत आहेत आणि शिवसेना कमी होते असे एक पुढे येते कारण काही दिवसापूर्वी संदेश पारकर यांनी देखील शिवसेना राजीनामा दिला होता. आणि आता तुम्ही भेट घेतली आहे त्यामुळे चर्चेंना उधाण येते. काय सांगाल नाही याबद्दल? नाही, ते चर्चेचं उदाहरण स्वाभाविक आहे, लोकांची त्याच्यात चूक नाही, तुमचीही चूक नाही. पण मला काय तेवढं भान नव्हतं की याचा असा परिणाम होईल म्हणून. आणि नितेश राणे असं करेल हे माझ्या काय स्वप्नातही नव्हतं. ही वैयक्तिक भेट रेग्युलर रुटीन मधली होती, त्याला राजकीय स्वरूप दिलं गेलं. आणि मला वाटतं की शिवसेना पूर्वपदावर येईल, पूर्वीपेक्षाही जोमाने पुढे जाईल आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेच काम करू. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. या योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना 2,000 रुपये हस्तांतरित झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांना सुरुवातीचे काही हप्ते बँक खात्यात जमा झाले, परंतु शेतकऱ्यांना लँड सीडिंग नो ही तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे हप्ते येण्यास बंद झाले आहे. तालुका कृषी कार्यालय महसूल विभागाकडे अर्ज केलेले आहेत, मात्र शासकीय काम 6 महिने थांब याचा फटका लाभार्थ्यांना बसत आहे. शिवाय लँड सीडिंग करण्यावरून कृषी विभाग महसूलकडे बोट दाखवतं, तर महसूल विभाग कृषी विभागाकडे दाखवत असल्यानं लाभार्थी इकडून तिकडे हेलपाटे मारत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. पाहूयात. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. 1 जानेवारी 2019 पासून केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना त्यांचा 7/12 रेशन कार्ड, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते नंबर अशी कागदपत्रे घेऊन ऑनलाईन नोंदणी करण्यात येते. ज्या शेतकऱ्यांनी ही नोंदणी केली त्यांना योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होतात. आतापर्यंत 17 हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर 18 जूनला 17वा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. परंतु अनेक शेतकरी तांत्रिक अडचणीमुळे या लाभापासून वंचित राहिले आहेत. नोंदणी केल्यापासून सुरुवातीचे काही हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले, मात्र त्यानंतर काही शेतकऱ्यांना हे हप्ते येण्यास बंद झाले. अचानक हप्ते येण्यास बंद झाल्यानं लाभार्थ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. लाभार्थ्यांनी ग्रामपंचायत तलाठी कार्यालयात धाव घेतली. ग्रामपंचायत तलाठी कार्यालयाने कृषी विभागाशी संपर्क साधण्यास सांगितले. कृषी विभागात गेल्यावरती लँड सीडिंग नो असा शेरा ऑनलाईन दिसल्यानं त्यांनी महसूल विभागाकडे जाण्यास सांगितलं. महसूल विभागाने पाहिले असता त्यांनाही तो शेरा दिसला. लँड सीडिंग नो असा शेरा असलेल्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं महसूल विभागानं लाभार्थ्यांचे लँड सीडिंग नो आहे ते येस करून मिळावे असा अर्ज घेण्यास सुरुवात केली आहे. आलेले अर्ज संबंधित तलाट्याकडे पाठवून पुन्हा ओरोसला पाठवण्यात येतात. त्याप्रमाणे महसूल विभागानं काही लाभार्थ्यांना लँड सीडिंग एस असे करून दिल्यानंतर काही लाभार्थ्यांना पुन्हा या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक अर्ज महसूल विभागाकडे प्रलंबित आहेत. काहींचे 6 महिने होऊनही लँड सीडिंग एस झालं नाही. आता हे अधिकार कृषी विभागाकडे दिल्याचे महसूल विभाग लाभार्थ्यांना सांगत आहेत, मात्र कृषी विभाग महसूलकडे बोट टाकत आहेत. त्यामुळे लाभार्थी अडचणीत सापडले आहेत. स्मृती दिनानिमित्त याप्रसंगी उपस्थित असणारे सर्वच मान्यवरांचे आणि सर्वांचे मी स्वागत करतो. गेली सीताराम नाईक यांचा आज 33वा स्मृती दिन साजरा संपन्न होत आहे आणि त्याप्रसंगी उपस्थित असणारे आमचे लोकप्रिय आमदार रघुजी नाईक असतील, तसेच अरुणबाई आमचे नेते अरुणबाई निवडकर असतील, काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वरभाई शेख असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेशभाई पारकर असतील, राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष अमित सामंत असतील, नेते सतीजी सावंत असतील, अनंत केळकर असतील, आमचे काका मुरलीधर नाईक, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक तामणकर, सुगंधा साटम मॅडम आणि तसेच महिला जिल्हा प्रमुख आमच्या जिलमताई मालव आणि सर्वच उपस्थित मंडळी. गेले 33 वर्ष हा कार्यक्रम न चुकता या प्रसंगी येणारे सगळे माणसं आज उपस्थित आहेत आणि गेली 33 वर्ष आम्ही सामाजिक भान आणि सामाजिक वसा करण्याचा प्रयत्न गेली 33 वर्षात आम्ही करतोय. सामाजिक वसा घेऊन आम्ही गेली 33 वर्ष काम करतोय. काही वृक्षारोपण 10,000 वृक्षांची लागवड असतो. आज अशोक परंपरेचा इथे आहे आणि त्यांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून वृक्षारोपणचा कार्यक्रम 10,000 झाडं लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता आणि तो आम्ही सक्सेस करून दाखवला. त्यानंतर स्पर्धा असो, मॅरेथॉन सारख्या स्पर्धा असो, निबंध चित्रकला स्पर्धा असो, आपण स्पर्धा या कार्यक्रमात
गटाचे सत्कार असो, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असो आणि दरवर्षी होणारा रक्तदान शिबिर असो, हे आम्ही कायमच करत आलेलो आहोत. गेली 33 वर्ष हे सामाजिक भान ठेवून आम्ही करत आलेलो आहोत. ज्यावेळी श्रीधर नाईकांचा वारसा जपताना त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली, त्यांनी जी आम्हाला त्यांनी लहानपणी शिकवण दिली की सामाजिक भान ठेवून, सामाजिक कार्य ठेवून, त्यानंतर समाजाचं भान ठेवून, त्यानंतर राजकारणात येऊन काही राजकारणात आल्यानंतर त्या सामाजिक भान ठेवलं पाहिजे. हा त्यांचा वारसा आम्ही या ठिकाणी जपतो आहोत. खरं म्हणजे 33 वर्षात या ठिकाणी येणारी न चुकता येणारी सुद्धा मंडळी आहेत. त्यांचं नाईक कुटुंबियांच्या वतीने मी खरोखरच आभार व्यक्त करतो. आम्हा दुकानदार असतील, अमित पटेल असतील, कोदे साहेब असतील, परब साहेब असतील आणि अशी अनेक मंडळी, काळगाव साहेब असतील, भास्कर राणे असतील आणि या सर्वच मंडळी ही न चुकता या कार्यक्रमाला हजर राहतात. त्यांचं आता वेंगुर्ल्यावरून आलेल्या आमच्याकडे पांढऱ्या असतील, हे सर्वच जण न चुकता या कार्यक्रमाला येतात आणि खरोखरच त्यांचा आभार मानणं खूप गरजेचं आहे. सामाजिक भान ठेवलं पाहिजे की या अशासाठी सांगतो, कारण त्यावेळी सुद्धा एक सामाजिक कर्तव्य पार करून त्यानंतर लोकांमध्ये जाऊन लोकप्रतिनिधी होण्याची एक प्रथा होती. म्हणजे सामाजिक भान ठेवणं, सामाजिक कार्य करताना नंतर राजकारण आणि सामाजिक कार्य पहिलं आणि त्याच्यानंतर राजकारण करून राजकारणामध्ये स्थान आपलं निश्चित करण्याची एक प्रथा त्यावेळी पण होती आणि आजही आहे. पण आता खरं म्हणजे मी सांगेन की आता इथे अमितभाई पण बसले, रघुभाई पण बसले, पण आता मार्केटमध्ये जर चर्चा आहे की सरपंच व्हायचं असेल तर 10 लाख रुपये लागतात, नगरसेवक व्हायचं असेल तर 15-20 लाख रुपये लागतात, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल तर 40 लाख रुपये लागतात आणि आमदाराचं असेल तर काही 20 कोटी रुपये लागतात आणि खासदार व्हायचं असेल तर 20 कोटी रुपये लागतात. अशी प्रथा त्या ठिकाणी पडलेली आहे. पण सामाजिक भान ठेवून जर काम केलं, समजा हीच प्रथा आपण चालू ठेवू तर सामाजिक काम करणाऱ्यांना ते प्रोत्साहन मिळणार नाही, सामाजिक वसा जपणाऱ्यांना हे प्रोत्साहन मिळणार नाही. त्यामुळे आपण जो लोकप्रतिनिधी निवडतोय तो सामाजिक भान ठेवणारा निवडावा, म्हणजे तो मदतीला येईल. कोण कोणाचं रेशन कार्ड कशाला करेल, कोण ब्लड कॅम्प कशाला घेईल, कोण कोणाचे सत्कार कशाला करेल, हा विचार करण्याची आज म्हणजे गरज आलेली आहे. ही जी आज जे राजकारणामध्ये आपण वापरतोय फक्त आणि फक्त पैशाच्या पाठी सत्ता आणि सत्तेतून परत पैसा आणि पैशातून परत सत्ता, असं हे राजकारण आज झालेलं आहे. पण सामाजिक भान जपायचं असेल तर सर्वांनी म्हणजे जे जागरूक मंडळी आहेत त्यांनी हे भान जपलं पाहिजे. येत्या काळात असे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले पाहिजे की ते समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून काम करताय, समाजात काही वावरतात अशा मंडळींना आपण देणं भाग आहे. म्हणजे नगरपंचायतचाच एक किस्सा सांगेल, कारण मागच्या 5 वर्षात एक नगरपंचायतचं इलेक्शन झालं आणि बांकरवाडीतून मंडळी ते आहेत की माहिती नाही, पण एक काही नगरसेवक लोकप्रतिनिधी बाजारातला तो एका बांकरवाडीचा उभा राहिला, त्याचा तिथे काही संबंध नव्हता आणि काही संबंध नसताना तिथे फक्त 8 दिवसात त्याने फॉर्म भरला, तिथे तो निवडूनही आला, तो फक्त पैशाच्या जीवावरती आला, तिथे काही संबंध नव्हता. आज तोच वॉर्ड विकासापासून वंचित आहे आणि ते लोक बांकरवाडीचे असतील तर त्यांना सगळ्यांना माहिती असेल की तो वॉर्ड पूर्णपणे वंचित आहे. म्हणजे अशा प्रकारचं काम तिथे झालं, कारण पैशाच्या जीवावरती जेव्हाही लोकप्रतिनिधी निवडून देतात तेव्हा विकासाशी त्याचा काही संबंध नसतो. त्यामुळे आजही तसा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजही तो लोकप्रतिनिधी छाती ठोकपणे सांगतोय की मी परत एकदा ते उभा राहिलो तर मी निवडून येईल, तर विकास काम केलेलं आहे, कुठेही आम्हाला उभा करा, मी निवडून येईल, अशा प्रकारचं वक्तव्य त्या लोकप्रतिनिधींना केलं जातं. म्हणजे फक्त पैशावरतीच लोकप्रतिनिधी पुढे यापुढे निवडून येणार हा विचार करण्याची गरज आम्हाला तुम्हाला आहे. त्यामुळे हाच जो श्रीधर नाईकांचा वारसा असेल, श्रीधर नाईक अशा ज्येष्ठ मंडळींचा वारसा असेल तर तो जपण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजे. सामाजिक भान आणि सामाजिक चळवळ ही मरायला जाता कामा नये, ती जिवंत ठेवली पाहिजे. हेच या प्रसंगी मी सांगेन. मी नाईक कुटुंबाच्या वतीने सर्वच बचत गटांचे जे आले महिला आहेत, गुणवंत सत्कार करण्याचे आलेले जे सर्व विद्यार्थी आहेत आणि रक्तदान करणारे जे सगळे मंडळी आहेत त्यांच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. कणकवली शिवाजीनगर येथे दुपारी 3 वाजता मंदिरातील पूजेचं सामान मिळाल्यानं खळबळ उडाली आहे.
त्या पिशवी शेजारी एक अनोळखी व्यक्ती आढळून आल्यानं शिवाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाले होते. या मंदिरातील सामानामध्ये मोठी घंटा याबरोबर अन्य सामान, लामण दिवे, समई, पंचारत, फुलपत्र, तामण, पळी आढळून आल्यानं ताबडतोब एलसीबी शाखेचे PSI शेळके, राजू जामसंडेकर, पोलीस हवालदार खंडे, गुरुनाथ कोयंडे, कणकवली पोलीस हवालदार गाडीगावकर, महिला पोलीस प्रणाली जाधव यांनी धाव घेत सामान ताब्यात घेतलं होतं. झालं कसं माहितीये की हा इकडे झोपलेला आणि एक त्याच्याबरोबर एक व्यक्ती होता ना, तो बाजूला बसलेला, त्याला भूक लागली मग ते घरातून काहीतरी घेऊन या. तुम्ही घरी गेलो, एक ग्लासभर दूध घेऊन आलो इकडे, पण नंतर कसं आलं माहितीये, तो दूध पिऊन तो पडून गेला आणि हा उठून बघतोय तर हा मला थोडा संशय तो वाटला. नंतर हा पूर्ण प्रकार झाला. बाकी काय नाही. काय पण त्याच्याकडे काय काय आढळलं काय? हे आता बघा, तुम्हीच बघा ना. बघा, आय थिंक सो मंदिरातले घाट वगैरे सगळं, घंटा, पूजेचं सामान, तामान वगैरे असं सगळं सामान एक पिशवी भरून आणली आहे त्यांनी मोठी. जर कुठली आहे ते माहिती नाही, तुम्ही आता पोलिसांच्या माध्यमातून चौकशी करा. हो, ते बरं पडेल ऍक्च्युली. आणि हा व्यक्ती ना, हा मला बरोबर वाटत नाही आहे. आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांनी साजरा केला. वाफे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगरसेवक प्रदीप राव राणे यांनी देखील आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थ मंदिरात अभिषेक केला. तसंच राणेंना मंत्रिपद मिळून ते जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे तसं साकडं देखील त्यांनी घातलं. आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. वैभववाडीचे नगरसेवक प्रदीप राव राणे यांनी या वाढदिवसानिमित्त वाफे येथील स्वामी समर्थांच्या मंदिरात अभिषेक केला. यावेळी त्यांनी स्वामींना साकडं घातलं. आमदार राणेंना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळावं तसंच ते जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत असं मागणं देवाकडे केलं. यावेळी उपनगराध्यक्ष संजय सावंत, नगरसेवक प्रदीप राव राणे, सुभाषराव राणे, नारायण मांजरेकर यांचं ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंत्यदैवत विघ्नहर्त्या गणपती गजानन महाराजात मालाक मारतो त्याचप्रमाणे अधिष्ठी गंगो महाराज मालाक मारतो, दत्तगुरु महाराज, स्वामी समर्थ महाराज मालाक मारतो त्याचप्रमाणे ज्ञात इष्टदेवतांना मालाक मारतोय. या ठिकाणी आज वैभववाडी, कणकवली आणि देवगड विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांचा आज जन्मदिवस, वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून या ठिकाणी प्रदीप राव राणे आणि तालुका भाजपचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मिळून या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये या ठिकाणी नितेशजी राणे साहेब यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना उत्तम यश प्राप्ती व्हावी, आणखी भरपूर मताधिक्याने त्यांचा विजय व्हावा, त्याचप्रमाणे त्यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं, अशा विविध राजकीय क्षेत्रातल्या त्यांच्या यशप्राप्तीसाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी या सर्व भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती महाभिषेकाची सेवा या सर्व भक्तगणांनी केलेली सेवा आपली गुण मानून घ्या. अदालतेपणे चुका अपराध घडले असेल तर ते क्षमा करा. त्याचप्रमाणे विद्यमान आमदार श्री नितेशजी राणे साहेब यांना दीर्घायुष्य प्राप्त होईल असा आशीर्वाद द्या. त्याचप्रमाणे त्यांच्या शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल विविध क्षेत्रामध्ये आज ते कार्यरत आहेत, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना उत्तम यशप्राप्ती लाभेल असा आशीर्वाद द्या. त्याचप्रमाणे त्यांच्या या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जे 3 तालुके येत आहेत त्या 3ही तालुक्यांच्या विकासात्मक जी काही त्यांची धोरणं आहेत, हेतू आहेत, संकल्प आहेत, हे लवकरात लवकर परिपूर्ण होऊन पूर्णत्वाला जातील असा आशीर्वाद द्या. त्याचप्रमाणे या वैभववाडी तालुक्याचा उत्तम विकास नितेशजी राणे साहेब यांच्या हातून घडेल असा आशीर्वाद द्या. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नितेशजी राणे साहेब यांना भरपूर मताधिक्य प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन त्यांचा भरघोस मतांनी विजय होईल असा आशीर्वाद द्या. आणि ज्या वेळेला लागते ते हाकेसाठीचा दावा करतील, त्या वेळेला हाकेसाठीला धावून जा. नाना विविध अवयवांचे रोग, व्याधी, पीडा, दुर्धर आजार जे काही पटीतक्ते असतील ते सगळे दूर करा आणि नितेशजी राणे साहेब आणि त्यांच्या समस्त परिवाराला निरोगी दीर्घायुष्य लाभेल असा आशीर्वाद द्या. सर्वांचं रक्षण करा, संरक्षण करा. जनतेचा आणखी नितेशजी राणे साहेब यांचं एक अतूट नातं निर्माण होईल असा आशीर्वाद द्या. आणि आनंद करून बरं करा ही तुमच्या चरणाची प्रार्थना महाराजा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस माजी नगरसेवक संताजीराव राणे यांनी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. आमदार राणेंच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वारमांना रेनकोट वाटप करण्यात आलं. माजी नगरसेवक संताजीराव राणे गेली 8 वर्ष हा उपक्रम राबवत आहेत. आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक संताजीराव राणे यांनी शहरात विविध उपक्रम राबवले. शहरातील वारमांना रेनकोट वाटप केलं. तसंच 10वी-12वी परीक्षेत तालुक्यात प्रथम 3 क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांना उच्च प्रतीची घड्याळ भेटवस्तू देण्यात आली.
येथील महाराणा प्रतापसिंह कला दालनात हा कार्यक्रम संपन्न झाला। यावेळी तालुका अध्यक्ष नासिर काजी, माजी सभापती अरविंद रावराणे, नगराध्यक्ष नेहा माइंडकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, भालचंद्र साठे, प्रमोद रावराणे, सुधीर नकाशे, संताजी रावराणे यांसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। रावराणे गेली 8 वर्ष हा उपक्रम राबवत आहेत। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। गौरीशंकर खोत यांनी घेतली राणेंची भेट, ठाकरे गटात खळबळ। राणेंची भेट वैयक्तिक संबंधांपोटी, गौरीशंकर खोत यांचं स्पष्टीकरण। आणि पीएम किसानचे हप्ते येण्यास अनेक अडचणी, शेतकरी हैराण। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।